वाडट्या कोविड केशींच्या फाटभुंयेर केंद्र सरकारान सगळ्या राज्यांक सादूर रावपाचे आदेश दिल्यात। शुक्रारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि देशभरातल्या भलायकी मंत्र्यांकडेन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगाच्या माध्यमांतल्यान बसका घेवन प्रत्येक राज्याची कोविडाची सद्याची स्थितीचो नियाळ घेतलो, अशी माहिती भलायकी मंत्री विश्वजीत राणे हांणी दिल्या। जाल्यार मुख्यमंत्री दोतोर प्रमोद सावंत हांणी लेगीत मंत्रिमंडळाच्या बसकेंत सगळ्या मंत्र्यांक कोविडाच्या फाटभुंयेर तांच्या मतदारसंघांनी सुरक्षिततायेची पावलां उबारची अशें आवाहन केल्ल्याचे माहिती पर्यटन मंत्री रोहन खंवटे हांणी दिली। सीएमने सांगितलेलं आहे की प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घ्या, तर वी हॅव टू स्टार्ट विथ समबडी ना। आय थिंक वेअरिंग अ मास्क इज ऑलवेज इम्पॉर्टंट। या दिवसात परत कोविडची केसी वाढल्यात सांगितलेलं आहे आणि आय थिंक इट इज आवर ड्युटी टू वेअर अ मास्क अँड हॅव प्रिव्हेंटिव्ह मेजर्स। कोविडच्या जिनॉम सिक्वेन्सिंग मशीन सगळं कंपल्सरी अप करा म्हणून सांगितलेलं आहे केंद्र सरकारने। देशाचे प्रधानमंत्री, आमचे आरोग्यमंत्री मनसुख मांडविया आणि जे काय प्रोटोकॉल्स दिलेले आहे ते आम्हाला करायला पाहिजे। काल तुम्ही तर टी व्हीचं भाषण बघितलं असता, काही लोक कोविड नेगेटिव्ह येतात पण इन्फ्लुएन्झासाठी ते पॉझिटिव्ह होतात। किंवा सगळ्या गोष्टी क्रिटिकली कसे हँडल करायचं आणि कसल्याही सिच्युएशनमध्ये प्रत्येक राज्याने आपलं हे ओव्हरऑल मॉक ड्रिल्स आणि हे सगळ्या गोष्टी करण्यासाठी आदेश दिलेले आहेत। हे सगळं आम्ही ऑलरेडी केलेलं आहे, पण त्याचबरोबर देशाचे प्रधानमंत्री एक विजिल ठेवायलाच आहे। परत एकदा सोशल डिस्टन्सिंग तऱ्हेचे विचार जे काय ते आम्ही इम्प्लिमेंट करणार।